Friends, today we will learn about thorolite survey. This is your second chapter and which carries 24 marks. आपण आता मागच्या सेमिस्टरमध्ये सगळ्यांनी कंपास सर्वे आपण कॅरी केलेलाच आहे. कंपास सर्वेमध्ये आपण हॉरिझॉन्टल अँगल काढू शकतो. आता ज्यावेळेस आपला जो स्टेशन असेल तेव्हा तो लोकल अट्रॅक्शनने अफेक्ट झालेला असेल तर त्यावेळेस आपला जो ट्रॅव्हल्स असतो तो आपला पूर्ण कम्प्लीट होत नाही. मग त्याला अल्टरनेटिव्ह म्हणून आपण थॉरोलाइट हा यूज करू शकतो. इट इज ऑल्सो नोन ॲज युनिव्हर्सल इन्स्ट्रुमेंट, कारण की हे बरेचसे जे पर्पज आहेत तो याची या ठिकाणी तुम्ही सॉल्व करू शकता. जसं आपण हॉरिझॉन्टल अँगलही काढू शकतो, व्हर्टिकल अँगल वी कॅन ऑल्सो परफॉर्म, डिफ्लेक्शन अँगल आपण काढू शकतो, मॅग्नेटिक बेअरिंग आपण काढू शकतो या ठिकाणी, आणि लाईन जे आपण रेंजिंग करतो त्या रेंजिंग पण आपण या ठिकाणी रेंजिंगने आपण लाईन जो आहे ती एक्सटेंड करू शकतो. नाव देअर आर टू टाईप्स ऑफ थॉरोलाइट. फर्स्ट इज ट्रान्झिट थॉरोलाइट अँड नॉन ट्रान्झिट थॉरोलाइट. आता हा जो माझ्यासमोर जो ठेवलेला आहे दिस इज युअर ट्रान्झिट थॉरोलाइट. आता व्हॉट इज दी बेसिक डिफरन्स बिटवीन ट्रान्झिट अँड नॉन ट्रान्झिट थॉरोलाइट. ट्रान्झिट थॉरोलाइटमध्ये हा जो तुमचा टेलिस्कोप दिसत आहे, सगळ्यांना माहीत आहे टेलिस्कोप, तुम्ही सगळ्यांनी लेवल हा जो चॅप्टर आहे त्याच्यामध्ये तुम्ही टेलिस्कोप जो आहे तो बघितलेलाच आहे. दिस इज युअर टेलिस्कोप. आता हा टेलिस्कोप मी जसा मूव करत आहे हा कसा मूव होत आहे 360 डिग्रीला. सो दिस इज कॉल्ड ट्रान्झिट थॉरोलाइट. ओके, आता नॉन ट्रान्झिटमध्ये काय होतं की तुमचा हा जो टेलिस्कोप आहे हा फक्त इतका किंवा इतका एवढाच तुमचा फिरू शकत होता, तो आपल्याकडे उपलब्ध नसल्यामुळे मी तुम्हाला तो दाखवू शकत नाही. आता या ठिकाणी आपण जे पार्ट्स आहेत तुमचे थॉरोलाइटचे तर ते पार्ट्स मी तुम्हाला या ठिकाणी एक एक करून सांगणार आहे. दिस इज युअर ट्रायवेट प्लेट, ट्रायवेट. दिस इज फूट स्क्र्यू, दिस इज ट्रायब्रॅक, ठीक आहे. आणि हे तिघांना मिळून जो आपला तयार होतो त्याला म्हणतो आपण लेवलिंग हेड, ठीक आहे. आता याच्यानंतर तुम्ही हे काही स्क्रू दिसत आहे तुम्हाला, हा स्क्रू आणि हा स्क्रू तुम्हाला दिसत आहे. हा स्क्रू लोअर आहे आणि हा स्क्रू तुमचा अपर आहे. दिस वन इज कॉल्ड अपर क्लॅम्प स्क्रू अँड दिस वन इज कॉल्ड लोअर क्लॅम्प स्क्रू, ठीक आहे. आता त्याच्यानंतर तुम्ही हा एक स्क्रू दिसत आहे तुम्हाला आणि या ठिकाणी या प्लेटला लागून पुन्हा हाफ स्क्रू दिसत आहे. दिस इज युअर लोअर टँजेंट स्क्रू अँड दिस इज युअर अपर टँजेंट स्क्रू. गॉट इट? आता याचे फंक्शन्स काय काय आहेत. जेव्हा आपण हा तुमचा लोअर क्लॅम्प स्क्रू जेव्हा क्लॅम्प करतो, ठीक आहे, क्लॅम्प मीन्स याला जेव्हा आपण बंद करतो, हा मी या ठिकाणी बंद केलेला आहे, तर तुम्हाला दिसेल की फक्त हा अपर पोर्शन जो आहे हा तुमचा मूव्ह होत आहे, ठीक आहे. जेव्हा मी याला क्लॅम्प करणार आहे आणि याला ओपन करणार आहे तर त्यावेळेस तुमचं पूर्णचं पूर्ण इन्स्ट्रुमेंट जे आहे ते मूव्ह करत आहे. दिसलं सगळ्यांना? नाव हा जो स्क्रू आहे या ठिकाणी याला म्हणू आपण ऑप्टिकल प्लम. हा सेम तुम्ही ऑटो लेवलमध्ये पण बघितलेला आहे जो आपण सेंटरिंगसाठी या ठिकाणी यूज केलेला आहे, ठीक आहे. आता ही जी आहे दिस इज युअर लोअर प्लेट अँड दिस इज युअर अपर प्लेट. आता ह्या लोअर प्लेटला जे आहे त्याला आहे तुमची मेन स्केल आणि अपर प्लेटला जी तुमची गिवन आहे ती व्हर्नियर स्केल. आता तुम्हाला हे दोन दिसत आहे या ठिकाणी, ठीक आहे. याला म्हणू आपण विंडोज. दिस इज वन विंडो विच इज प्रोव्हाइडेड विथ लेन्स टू गेट दी रीडिंग्स. सेम हियर. नाव आय विल झूम इट. दिसलं? झिरो ए दिसत आहे, दॅट मीन्स दिस इज विंडो ए अँड सेम दिस इज विंडो बी. या ठिकाणी तुम्हाला आता 5, 10, 15 असे रीडिंग दिसत आहे. दिस इज व्हर्नियर स्केल आणि खालचं जे तुम्हाला 160, 170 दिसत आहे, ठीक आहे, ती आहे तुमची मेन स्केल. दिसत आहे मूव्ह होताना? या ठिकाणी ही तुमची
स्केल जी ती अशी मूव होते. ठीक है. नाउ नेक्स्ट इज दिस इज हा कुठला आकार दिसत आहे ए. ठीक है. दिस वन इज ए. दिस इज कॉल्ड ए फ्रेम. दिस इज कॉल्ड ए फ्रेम. ठीक है. नेक्स्ट इज आता दि आता हे पुन्हा तुम्हाला ए फ्रेमला लागून हा एक दिसत आहे स्क्रू. याला म्हणू आपण टँजेंट स्क्रू. आता या हा जो टँजेंट स्क्रू होता हा टँजेंट स्क्रू आपण कधी यूज करणार आहे जेव्हा आपल्याला मायन्यूट काहीतरी रीडिंग घ्यायचे असतील त्यावेळेस आपण याचा या दोन्ही टँजेंट स्क्रूचा आपण या ठिकाणी उपयोग करणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट वन इज टेलिस्कोप. सगळ्या जणांना टेलिस्कोप काय आहे माहीतच आहे. दिस इज युअर आयपीस. दिस इज युअर ऑब्जेक्ट ग्लास. आयपीस आणि ऑब्जेक्ट ग्लासमधून जी लाईन चालली आहे त्या लाईनला म्हणू आपण एक्सिस ऑफ टेलिस्कोप किंवा लाईन ऑफ कॉलिमेशन. हा जो स्क्रू आहे हा फोकसिंग स्क्रू आहे. सगळ्यांना माहीतच आहे याचं फंक्शन काय आहे. हा जो स्क्रू दिसत आहे हा वर्टिकल क्लॅम्प स्क्रू आहे. हा जेव्हा मी फिट केला त्यावेळेस तुमचा टेलिस्कोप जो आहे तो मूव होत नाही आहे. ठीक आहे. नाव दिस इज युअर आता या ठिकाणी पण एक बबल ट्यूब दिलेला आहे. हां ज्याला म्हणू आपण बबल. ज्यावेळेस आपण सेट से याला जे लेवल करणार आहे त्यावेळेस आपण हा सेंटरमध्ये घेणार आहे. सेम तसंच तुम्हाला या ठिकाणी अल्टिट्यूड बबल दिसणार आहे. हा जेव्हा हा कधी यूज होईल जेव्हा तुम्हाला हॉरिझॉन्टल अँगल घ्यायचा असेल त्यावेळेस आणि हा कधी यूज होईल जेव्हा तुम्हाला वर्टिकल अँगल घ्यायचा आहे त्यावेळेस. आता या ठिकाणी सेम तुम्हाला खालची जशा हॉरिझॉन्टल प्लेटला जे विंडोज दिसल्या सेम तशाच विंडो या ठिकाणी दिसत आहे. ते आपण होत्या ए आणि बी. आता या ठिकाणी आपल्या सी आणि डी. ठीक आहे. दिस इज युअर फोकसिंग स्क्रू अँड हे जे मिरर दिसत आहे याला म्हणू आपण ॲडजस्टेबल मिरर. अशा पद्धतीने हे तुमचे सगळे थ्रोडलाईटचे पार्ट्स दिलेले आहेत. ओके. दिस इज अबाउट युअर पार्ट्स ऑफ थ्रोडलाईट.